नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. हे नमस्कार, बोला रे. हॅलो हॅलो. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत. कुठे आलो रे? खेड भरणे. कोणता तरी कॉलेज आहे, आम्हाला भेटत नाही ते. मॅप मध्ये पण नाही कॉलेजचं नाव, मॅप मध्ये पण नाही. कॉलेज भेटत सध्या नाही. अवस्था खूप आम्ही बिकट अर्धा तास झाली. फिरतोय तरी बिकट कॉलेजच अवस्था. भेटत नाही. आमचा रात्री पेपर होता, आमचा पेपर होता. रात्री आणि 3 वाजले वाजेपर्यंत अभ्यास करून परत सकाळी 5 वाजता उठून आमचे काय झाले, वरचे वर खालचे खाली झाले. याचे कुठे वरचे वरतीच राहिलेत, खालचे खाली ते त्यांना दाखव व्हिडिओ. आणि हे बघा, हे कुठे फ्रंट कॅमेरा कुठेच जाऊ पण. अरे काय असा फिरव. हा बघा, 35-40 हजाराचा फोन घेऊन वाया, पैसे पाण्यात. उलटा फोन फिरवायला लागतो. उलटा फोन फिरवला. हे बघा, हे टपोरी असं टपोरी. आधीच येत नाही बीसीएचा लॉंग बॉंग व्हायचं आणि बीसीए डिग्री उगा 40 हजार रुपये पैसे पाण्यात गेले. काय फायदाच नाही. हे सांग, हे दाखव, ते स्पॉट दाखव. आम्ही ते जीव देणार आहोत, कॉलेज नाही भेटणार. आणि आता एकच पर्याय आहे, ते म्हणजे हा हायवे. फक्त मरण 4 मिनिटावरती, सॉरी 2 पावलावरती मरण. त्यांचं खूप वाईट अवस्था आहे. काय तर मित्रांनो, आता आपण आलो खेडमध्ये. तर तुम्हाला माहिती असेल, सर्वात मोठं दुःख म्हणजे आमचं असं आहे की आलो आम्ही प्रॅक्टिकलसाठी, पण तर आपल्याला कॉलेज नाही मिळत आहे. तर बेकार कंडिशन झालेलं आहे. तरी पण ह्या नालायकांना अजून काही सुचत नाही. व्हिडिओ कसा राहून हे असं पूर्ण फिरवून असं माझा घेणार फक्त. कॉलेजला सगळ्याला मेन्शन कर. कोण आहे दिसत? बोलताय कुठे आता? आता तर मित्रांनो, आज आता मी आलो आहे इथे चिपळूणला. तर मगाचाच प्रवास खूप ट्रेनचा होता, खूप थकल्यासारखं वाटतंय. आणि आता आम्ही सध्या चिपळूणला जात आहोत. तर सध्या मला बस मिळत नाही. तर विचार चालला होता की कुठेतरी हॉटेल बघूया, पण तिथे एकही सुद्धा हॉटेल मिळत नाही. त्यामुळे आम्ही आमचा नाईलाज झाला म्हणून पायी चालत आहोत. आणि हे माझे मित्र, आणि सध्या पण खूप थकलेले आहेत. पाठी 2 मित्र आणि इकडे पुढे सुद्धा आहेत. तर तुम्ही पाहू शकता, हा नवीन उद्योग, नवीन मार्ग मुंबई गोवा. मित्रांनो, आता आम्हाला एक ट्रक भेटलेला आहे नायलाचा. बघा केवढा मोठा ट्रक आहे. 10 जण निघालेला आहे. तर खूप काय नशीब आहे, बस मिळत नाही, एक मोठा ट्रक मिळाला. काय गर्दी आहे चढण्याची. आता आम्हाला एक नवीन एक्सप्रेस गाडी मिळाली. एक्सप्रेस एकदम खतरनाक एक्सप्रेस. BMW ऑडी पण कमी पडायचं समोर. तर आता इकडे निघालेलं आहे. आणि आता आम्ही एक्सप्रेस आमच्याकडे गाडी आहे बघा. ऑडीला पण पाठी काढत अशी गाडी. तर आम्ही चाललो. समोर घे, समोर तर कसं वाटतंय मित्रांनो? आजचा एक्सपिरियन्स आम्हाला खूप चांगला होता. मी पण सोपवा ते झोपले आहे. नाही